गौराई अंगण तिला लिंबालोण करा आणि गौराई अंगण तिला लिंबालोण करा नागर गुरु येसुपा आवशी गावाचं येसुपा आवशी गावाचं सुकल्या सुकायला लागली सुकल्या सुकायला लागली सुकल्या सुकायला लागली येसुपा कोणा देवाचं। नमस्कार मित्रांनो, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत। तर मित्रांनो, चतुर्थीमध्ये माझे व्लॉग्स थोडेसे कमी येतात, पण आत्ताचा जो हा तो स्पेशल व्लॉग हा तुमच्या टायटलवरून तुमच्या लक्षात येईलच असतला की कशाचो हा तो व्लॉग, पण तरी पण तुमका मी सांगतोय। आता आपल्याकडे इल्ल्यात फुगडे इलेले आहेत, बाहेरूनच इलेले आहेत फुगडे, आणि आतमध्ये तुमका आवाज पण येत असतात थोडं। आता आपले व्लॉग म्हणजे फुगडे चालूच आहेत आपले। तर फुगडे कशा प्रकारे केले जातात, पारंपरिक फुगडे कोकणातले जे गणेश उत्सवासाठी जे फुगडे घालतात ते कसे घालतात आणि काय त्याच्यासाठी काय करतात आपण आता तिकडे आतमध्ये जाऊन बघूया। आपण जास्त वेळ न घालवता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करूया। तुमका जर हा व्हिडिओ आवडलो, या फुगडे जर तुमका आवडले तर नक्की तुम्ही लाईक करा। आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि नक्की व्हिडिओ शेअर करा आपलो। तर चला व्हिडिओ आपण सुरुवात करूया। आई बोलावते बरा करीते, बाबा बोलावतात बरा करीतात, सासू बोलावते बरा करीते, सासरे बोलावतात बरा करीतात, तीर बोलावतो बरा करीतात, ननंद बोलावते बरा करीतात, हे बोलावतात बरा करीतात, हे बोलावतात बरा करीतात, सांभाळ बाई कुंकू घाल माईची पाझर, चला मंगळा गौरीचा करूया जागर, चला मंगळा गौरीचा करूया जागर, आठवट कना गटवट कना गेलात रमल्या लेकी सुना, आठवट कना गेलात रमल्या लेकी सुनाई मेरी सासूची ही मेरी सासऱ्याची दिराची नणंदची ही मेरी नवऱ्याची संसाराच्या चक्रात बाई मस्तारा मस्तारा, चला गंगा गौरीचा करूया जागर, चला गंगा गौरीचा करूया जागर, चला गंगा गौरीचा करूया जागर, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंगानं मला बोलावली रथ जागवली, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, लग्नाची होती सासरी आली माहेरी, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, सासर माहेर म्हणती ग जशी दुधाचा साखरा, चला गंगा गौरीचा करूया जागर, चला गंगा गौरीचा करूया जागर, फुगडी तू मी नाही तू बाय मी नाही तू, फुगडी तू मी नाही तू बाय मी नाही तू, निसर फुगडी घोडा फुगडीचा धिंगाणा, फुगडीचा धिंगाणा ग बाई पिंग्याचा पिंगाणा, फुगडीचा धिंगाणा ग बाई पिंग्याचा पिंगाणा, गोऱ्या अंगात काळ्या रंगात साजन वाल्याली, गोऱ्या अंगात काळ्या रंगात साजन वाल्याली, आली जवळ आली कोण पावली आली, आली जवळ आली कोण पावली आली, आली नटून साजन वाल्याली, आली नटून साजन वाल्याली, आली जवळ आली कोण पावली आली, आली जवळ आली कोण पावली आली, चल बाई चल ग खेळूया फुगडी फुबाई फुगडी चमचम करते मोत्याची फुगडी फुबाई फुगडी चल बाई चल ग खेळूया फुगडी चमचम करते मोत्याची फुगडी, गौरमती गौर गुलाबी गौर किती गौरवी गावी ग,
आदि माया ही आदि शक्ती विश्व माऊली देवीचा ननंद भावताची जोडी गा करेल छेडा छेडी ननंद भावताची जोडी गा खेळाला आली जोडी ननंद भावताची जोडी गा फुगड्या खेळून उखाणे बोलून कुंकवान नाली फुगड्या खेळून उखाणे बोलून कुंकवान नाली आली गवर आली सोन पावली आली आली गवर आली सोन पावली आली यावे यावे हो गणराया मला माहेराला न्याया यावे यावे हो गणराया मला माहेराला न्याया ही सासूर वाशी न करती कोणा मांडाचा संसार करती केली जिंदगी अशीच पुरती तुझा आधार मंगल मूर्ती नको संपत्ती देता मला ठेव तुझी छाया नको संपत्ती देता मला ठेव तुझी छाया यावे यावे हो गणराया मला माहेराला न्याया यावे यावे हो गणराया मला माहेराला न्याया जरी वेगळ माझं सासर मुला बाळांनी घरलं घर माझं माहेर राहील दूर उठ मनामध्ये गाऊर आता हरवली नशी दुरावली नशी दे तुझी छाया आता हरवली नशी दुरावली नशी दे तुझी छाया यावे यावे हो गणराया मला माहेराला न्याया यावे यावे हो गणराया मला माहेराला न्याया मला माहेराला न्याया मला माहेराला न्याया मला माहेराला न्याया अगं सौते माझा हार डोलस अगं सौते माझी पेंडन टाकलीस अगं सौते माझ्या बांगड्या टाकल्यास अगं डवळे माझी साडी नेसलीस अगं सौते माझा ब्लाऊज घेतलास अगं डवळे माझी नथ घातलीस अगं सौते माझी अंगठी चोरलीस अगं सटवे माझा मोबाईल वापरलास अगं डवळे माझा लॅपटॉप घेतलास अगं सौते माझी पेंडन घातलीस अगं सौते माझी पेंडन घेतलीस अगं सौते माझा नवरा सोडलास अगं तू सोडलास आता शंकरोबा जवळ माझी झुळू त्या पाखरा सारे माझ्या माहेरा झुळू त्या पाखरा सारे माझ्या माहेरा आणि गौराई अंगण तिला लिंबालोण करा आणि गौराई अंगण तिला लिंबालोण करा सागर घुमू दे रामा पावा वाचू दे सागर घुमू दे रामा पावा वाचू दे सौभाग्यात दिन गवर माझी येऊ दे मोर माझी साडी गवर माझी घालू दे सौभाग्यात दिन गवर माझी येऊ दे मोर माझी साडी गवर माझी घालू दे गवर गौरी गा चिम्मा फुगडी खेळू दे रानात गवर माझी नाचू दे माया ममतेची आई मला मिळू दे माहेर बनात सुख मला मिळू दे गवर गौरी गा चिम्मा फुगडी खेळू दे
तुझ्या माहेर आली गौराई अंधारी ती लाली वळून करा आली गौराई अंधारी ती लाली वळून करा रागर घुमू दे रामा गावा वाजू दे रागर घुमू दे रामा गावा वाजू दे तुझ्या सागरी हे सुख कोणाचं कामाचं हे सुख कोणाचं कामाचं हे सुख आवशी गावाचं हे सुख आवशी गावाचं सुख सुकल्या सुकायला लागली सुख सुकल्या सुकायला लागली सुकल्या सुकायला लागली हे सुख कोणाचं देवाचं हे सुख कोणाचं देवाचं हे सुख गणपती देवाचं हे सुख गणपती देवाचं सुकल्या सुकायला लागली सुकायला लागली गौरीला जगवा ग गौरीला जगवा ग डावा उजवा हात तुझे सुपारी रचवा ग डावा उजवा हात तुझे सुपारी रचवा ग सुपात आमच्या एकच मान कसा गडाचा दिसतोय का सुपात आमच्या एकच मान कसा गडाचा दिसतोय का अगं चांगलं चांगलं राखून ठेवा बंगाळ बाहेर उडवा ग चांगलं चांगलं राखून ठेवा बंगाळ बाहेर उडवा ग उजवा डावा हात तुझे सुपारी रचवा ग उजवा डावा हात तुझे सुपारी रचवा ग सुकल्या सुकायला लागली सुकल्या सुकायला लागली चंदनी राजा राजाबाई राजा चंदनी राजा आवड दिलं मला तारंगी पेट्या तारंगी पेट्या आवड दिलं मला तारंगी पेट्या बाई तारंगी पेट्या राजाबाई राजा चंदनी राजा बसली राजा हसली भीतीवरचा हार माझा जास्त जरी बसली राजा हसली भीतीवरचा हार माझा जास्त जरी काय करू काय करू काय भीतीवरचा हार माझा निराशी काय राजाबाई राजा चंदनी राजा राजाबाई राजा चंदनी राजा अगं नवरा माझा छान डोळे का गला अगं जागरण झालं का नवरा कुठं गेला अगं मुंबईला गेला परत कदा आला अगं करमे ना त्याला हे काय आणलं तुला हे साडी आणली मला पण तू काय दिलंस त्याला ईशा लाज वाटते मला ईशा लाज वाटते मला ईशा लाज वाटते हिला बाई लाज वाटते हिला चल चल आता नाव घे बघू देणार असाल साडी तर घेते मी ना देणार असाल साडी तर घेते मी ना पण साडीला लागतो पैसा फारच थोडा पण साडीला लागतो पैसा फारच थोडा देणार असाल घोडा तर घेते मी ना देणार असाल घोडा तर घेते मी ना घोड्यावर बसून होते मी तलकी घोड्यावर बसून होते मी तलकी देणार असाल पालखी तर घेते मी ना देणार असाल पालखी तर घेते मी ना पण पालखीला आजकाल राहिला नाही मान पण पालखीला आजकाल राहिला नाही मान देणार असाल बंगल्याची शान तर घेते मी ना देणार असाल बंगल्याची शान तर घेते मी ना पण बंगल्याची शान तर किस झाडकी पत्ती बंगल्याची शान तर किस झाडकी पत्ती देणार असाल हत्ती तर घेते मी ना देणार असाल हत्ती तर घेते मी ना पण हत्तीला तर लागतात ₹1000 पण हत्तीला तर लागतात ₹1000 देणार असाल बिग बाजार तर घेते मी ना देणार असाल बिग बाजार तर घेते मी ना पण नीट लक्ष देऊन ऐका बिग बाजारात मिळत असेल हळद कुंकवाची पुडी बिग बाजारात मिळत असेल हळद कुंकवाची पुडी तरच आमच्या यांचं नाव सांगेल धवनांची लेख आम्ही सर्व सगळ्या करतो गणपतीला वंदन तू बाई फुगाडी चमचम करते फुगाडी तू बाई फुगाडी चमचम करते फुगाडी श्रावणात पडतात प्रगत पिसाडे श्रावणात पडतात प्रगत पिसाडे कृपा आमचे छान उडे तू बाई फुगाडी चमचम करते फुगाडी तू बाई फुगाडी चमचम
चमचम करते बुगाडी. तर फाटतय केळीचं पान, तर फाटतय केळीचं पान. टक्का फुगडी दिसते छान, दिसते छान. तू बाई बुगाडी चमचम करते बुगाडी. तू बाई बुगाडी चमचम करते बुगाडी. पिन बाई पिन सेफ्टी पिन, पिन बाई पिन सेफ्टी पिन. केळी सुरी फुगडी खेळते पावशीची पिन, पावशीची पिन. तू बाई बुगाडी चमचम करते बुगाडी. तू बाई बुगाडी चमचम करते बुगाडी. लाई बाई लाई मोत्याची लाई, लाई बाई लाई मोत्याची लाई. मुक्याने फुगडी शोभत नाही, शोभत नाही. तू बाई बुगाडी चमचम करते बुगाडी. तू बाई बुगाडी चमचम करते बुगाडी. तू बाई बुगाडी चमचम करते बुगाडी. गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचं डेरा डुंग डुंग वाजे. गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचं डेरा डुंग डुंग वाजे. तू बाई फुगडी चमचम करते फुगडी. तू बाई फुगडी चमचम करते फुगडी. चहा बाई चहा गवती चहा, चहा बाई चहा गवती चहा. गवती बहिणीच्या फुगाड्या पहा, पहाते पाहणे तर उतोणी जा. आमच्या फुगड्यांना जागा द्या नाही तर नाता घ्या. तू बाई फुगाडी चमचम करते फुगाडी. तू बाई फुगाडी चमचम करते फुगाडी. आता काही दिसणार नाही. रंगीतली पैठणी काय गो केलंस, काय गो केलंस. अहो इतक्या वर्षाची ती पैठणी काय उंदरांना खाऊन ठेवलेलास म्हणून काय केलंय तुम्ही बघा. मागे फिरायला गेलास तेव्हा बाजारात जाताना पैठणी चोरून घेतलंय आणि ड्रेस शिवाक दिला, ड्रेस शिवाक दिलं. काय सांगता ड्रेस शिवाक दिल्या म्हणून. कालच हे ना एक बऱ्यापैकी डिझायनर साडी आणले ना, आता घेताय आणि पडदे शिवून देतय. अगं घसुनबाई काय म्हणता सासूबाई. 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 हे सुने काय हो. अगो आताच 5 मिनिटापूर्वी मी परातभर भजी करून ठेवलेलं आहे. परातीत भजी काय भज्याचं चुरो सुद्धा काही दिसणार नाही. परातभर भजी केलंय. काय गो केलंस, काय गो केलं. ती परत भाजी काय तुम्ही एकटीच हजार त्याला लावतात आणि तुमका काय झाला तर मग निस्तार त्याला कोण म्हणून काय केलं. मैत्रिणींका बोलावलाय आणि परत भाजी खाऊनच टाकलाय, खाऊनच टाकलंय. या आणि मैत्रिणींका देतला. अहो तुमका सांगतोय परातभर भजी हे ना बरं एकट्याने साधडला नसतली. इतक्या खाता तरी बघायच्या अंगात काय लागता काय. अगं घसुनबाई काय म्हणते सासूबाई. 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 हडे गेली ती हडे बघी आधी काय असं. परत अगो कपाटातल्या तिजोरीत दागिने ठेवलेलं आहे. दागिने गायब झाले. तिजोरीतले दागिने काय गो केलंस, काय गो केलंस. हो इतके बरे दागिने आहेत तुमच्याकडे पण कधी एक सुद्धा दागिने मला घालून दिलाच नाही म्हणून काय केलंय. मागे बघा भावाच्या लग्नात गेलंय माहेरात तेव्हा सगळे दागिने नेलाय आणि माहेरातच ठेवलेलं, माहेरातच ठेवलेलं. काय रे देवा माका असं वाटतं अख्ख्या गावात ही एक माझीच एकट्याची सून अशी असतली की घरातली वस्तू माहेरात नेऊन टाकतात. ह्या का काय वाटलं ह्या काय एकटा शाणा असा. मी पण याची सासू असे सासू. तिजोरीतले खरे दागिने मी आधीच बाजूक काढून ठेवले. ह्याला दिलं ना खोटे दागिने माहेरात. सून चोटी सासू काठी, सून चोटी सासू काठी, सून चोटी सासू काठी, सून चोटी सासू काठी. तर माका बसा ये नाही तुझ्या चढवाचे पराक्रम सांगू इले येणी असा माझ्या चढवण काय केलं सांग. येणी लग्न वाटलं चांगलं तुझं चढू कुणाचं असं म्हणून मी माझ्या तिला करून घेतले. येणी ऐका सांगा दाखव तुझं जीड तिया चांगलं मुंबई नोकरी असं म्हणून मी माझं चेडू तुझ्या जिल्ह्यात
तुझं चिल काम काम धंदा करणं नाही सागर इडियट फुकीत फिरत असतात येणी माझ्या चिलन तुझ्या जगात शिलाई मशीन घेऊन दिलन पण तुझं चढू कपडे शिवणं नाही लोकांच्या घरात जोडीत असतात येणी असतात नको तुझं चिल कंजूस टेका सतर डावली तीन मशीन केलं माझ्या चढवं घेऊन दिलं तीन पण करतात माम माझा चेडू कपडे कसे शुद्र सांग येणे तुझ्या चढवं जवान करू सांगेल दाब जवान करणं नाही आणि रागान अशी वळी आपटप येणी ऐकतो सांगतो काम नाही तुझ्या घरात उंदीर त्यात अशी कोपरी आणि रागा काटे येणी तुझ्या चढवा भांडी घासून चांगले ताप भांडी घासणं नाही आणि रागान अशी भांडी ऐकते दोष माझ्या चढवा देव नको तुझं चिल रक्त सोरप खान येतात आणि दूषण करतात तो अशी भांडी तुझ्या तुला रीत लाल मागे माझ्या गळ्या दोष माझ्या नमस्कार, मी सखी फुगडी संघ पावशीची अध्यक्षा. आज आम्ही नेरुरकरांच्या घरी फुगडी म्हणजेच मंगळागौरीचं खेळांचं सादरीकरण केलं. आमच्या जर या फुगडीच्या खेळांचा कार्यक्रम तुम्हाला हवा असेल तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9834779261. थँक्यू.